पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून नायजेरिया, ब्राझील आणि गयानाच्या 6 दिवसांच्या दौऱ्यावर. ब्राझीलमध्ये G20 शिखर परिषदेला राहणार उपस्थित. मेरा बूथ सबसे मजबूत या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रातल्या भाजपा कार्यकर्त्यांशी साधला संवाद. महाविकास आघाडी ध्रुवीकरणाचा प्रयत्न करीत असून धर्माचा वापर करून वोट जिहाद करत असल्याचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आरोप. हमीभावावरून शेतकरी नाराज. बेरोजगारांची वाढती संख्या यामुळे राज्यात परिवर्तनाची लाट असून महाविकास आघाडीचीच सत्ता येईल, शरद पवार यांचा विश्वास. हमीभावाचा कायदा झाल्याशिवाय शेतकऱ्यांचा फायदा होणार नाही. विधानसभेत हमीभावाचा कायदा व्हावा यासाठी आपण आग्रही असल्याचं वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांचं प्रतिपादन. उत्तर प्रदेशमध्ये झांसी इथल्या वैद्यकीय महाविद्यालयाच्या NICU मध्ये आग लागल्यानं 10 नवजात बालकांचा मृत्यू. 35 हून अधिक बालकांना वाचवण्यात यश. आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्धचा 4th T20 क्रिकेट सामन्यात विजय मिळवून भारतानं मालिका 3-1 जिंकली. नमस्कार.